तर नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश गोटल तुमचं सर्वांचं स्वागत करतो। तर मित्रांनो, महिना चालला आहे, श्रावण महिना पाहू शकता। आता पडले ऊन, सकाळी पडत होतं थोडं थोडं पाऊस आणि आता पडले ऊन। तर मित्रांनो, आम्ही जातोय आज खाली आमच्या गोठणीवर नीव आणायला। पोरं बोलली नीव झालेत ना रे। आता मित्रांनो, तुम्ही पण चला आमच्याबरोबर, दाखवतो तुम्हाला नीव कसे असतात। तर ज्यांना माहिती नाही त्यांनी बघा व्हिडिओ, आणि माहिती आहे त्यांनी पण व्हिडिओ बघा। मित्रांनो, जाऊया आता गोठणीवर। आपण पाहू शकता मित्रांनो, पूर्ण जंगल हिरवंगार दिसतंय। सकाळचं आलं असतं तर मित्रांनो धुकं बघायला भेटलं असतं। पूर्ण डोंगराला, या साईडच्या डोंगराला पूर्ण धुकं होतं सकाळी, पण आता दुपारचं आलोय त्याच्यामुळे धुकं बिका काय नाही। तर मित्रांनो, श्रावण महिन्यामध्ये अजून आपल्याला उन्हाला पाऊस अनुभवायला भेटतं, कारण का ऊन पण पडतो, मध्ये पाऊस पण पडतो। कधी गवतात ना, होल्या गवतातून चालायला पण मजा येते, खूप भारी वाटतं। मित्रांनो, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेले निवाचं झाड, गोठणीवर जी व्हिडिओ होती आम्ही जांब आणि निवाच्या झाडाची म्हणजे काढलेली, त्यावेळी तुम्हाला जांब दाखवलेले, पण नीव नव्हते झाले। तर आता झालेत नीव, पण पिकले नाही बोलतात। तरी पण मित्रांनो, ते पिकायला भरपूर टाइम लागेल। सरायच्या टायमात पिकतात बोलतात लोक, कारण का मे महिन्यात पण पिकायचे काय यंदा झाले नाही मे महिन्यात, पण सरायच्या टायमापर्यंत इकडे किलटी बिलटी असतात, पण ठेवणार पण नाही ते। आणि वांदर बिंदर म्हणजे माकडच, दोन प्रकार असतात, किलटी माकड माहिती असेल, वांदर किलटीनी वांदर माकडांचेच। तर मित्रांनो, ते काय ठेवत नाही, फळं ती खाऊन टाकतात पिकाच्या अगोदरच। त्यावेळी का भेटणार नाही पिकलेले मला तुम्हाला दाखवायला, जर भेटले तर नक्कीच व्हिडिओ करेन। मित्रांनो, आता जाऊया आपण निवावर, जवळ आलेलंच आहे निव। मित्रांनो, पाऊस येतो, इकडे पाण्याचा आवाज येतोय। 2-3 दिवस जर पाऊस जास्त पडायला लागला, त्याच्यामुळे परत पाणी झालं ह्या होलाला। जी आम्ही पोवायची व्हिडिओ काढलेली वरती केलेली, त्या व्हिडिओ जो होल आला आहे त्याच होलाचं पाणी येतो ह्या साईडला, आणि दुसऱ्यांच्या शेताकडचा पाणी, पण होल तो दिसत नाही, कारण का इथे पूर्ण जाली आहे, त्याच्यामुळे नीव आपल्या खोल दिसत नाही। पाहू शकता मित्रांनो, गवत किती झाला। आणि ह्या ठिकाणीच आमचं 1.5 दिवसाचे गणपती व्हायला येतात आमच्या गावातली लोक। त्यावेळेस तर भरपूर गवत होईल, कारण यंदा मे महिन्यापासून गवत झालेलं आहे। मे महिन्यातच पाऊस पडला, त्याच्यामुळे गवत लवकरच झाला, आणि त्याच्यामुळे गवत पण भरपूर वाढलं आहे। इकडं तर येणं जाणंच कुणाचं नसतं, कायच इकडं काय संसार काय नाही कुणाचा, भात शेती बी काय नाही इकडे, नाचणी बिचणी, तर त्याच्यामुळे गवत पण भरपूर होतं, येणं जाणं नसतं माणसांचं। मित्रांनो, चालायला भेटत नाही। त्या दिवशी मी इथे आलेलो तेव्हा माझा मोबाईल पण पडला इथे पाठीमाग, चालताना धडपडताना कुठली कास पुढची, त्याच्यामुळे इकडे चालायला जर भेटत नाही। कारण पायऱ्या आहेत वरच्या साईडून आल्यावर, येताना मधीच पायऱ्या आहेत, आणि इकडे खाली दगडी आहेत तशाच, त्याच्यामुळे पाय सरकतात त्या दगडींवरून पण। थांब जरा। तर मित्रांनो, हे आहे निवाचं झाड, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं। व्हिडिओ नसेल बघितलेली तर डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे लिंक, आणि वरती आय बटनमध्ये पण लिंक दिलेली आहे। तर मित्रांनो, पहिली ह्या साईडला फांद होती पूर्ण मोठी, इकडे आलेली ह्या साईडला अशी पूर्ण पसरलेली, आणि हातानं काढायला भेटायचे। तर ही एकच फांद राहिली आहे, आणि हा झाड मोठा पाऊस होता, आणि ह्याच्यावर काय आता चढू शकत तर नाहीच, आणि चढणार तर नाहीच मी। झाडावर चढता येतं पण चढणार नाही, पाय सरतात झाडावरून। आता इथे खाली झालेत ते तुम्हाला दाखवतो। मित्रांनो, तुमच्या गावाकडे फळ दाखव रे जरा, त्याला तुम्हाला फळ दाखवतो आधी। आता मित्रांनो, तो बघा अशा प्रकारे असतो फळ। हे फांद तुटेल, काट आहेत, सांभाळून चढा। तर मित्रांनो, हे बघा, हा असा प्रकारे कच्चा आहे आता, कवळेत म्हणजे। तर मित्रांनो, आता पण खाऊ शकता हे, पण पिकतात ज्यावेळी ना, त्यावेळी चांगले येतात, म्हणजे पिवळे होतात, आणि हे जे केसासारखे दिसतात फणसासारखे,
फणसाच्या ज्या कातडीवर जे असतात ना, सांगूल बोलतात फणसाची ती, त्याच्यावर असतात ज्या प्रकारे ते, तर एवढे होतात, दरम मोठे होतात असे काट्या काट्यासारखे फणसाचे. आणि ह्या जे असतात ते असे आपल्या केसांसारखे होतात, जी गुरांवर पण आहे. कुणावर केस असतात ती तशी अशी उभी उभी डुकरावर असतात ना रे, डुकराच्या मानेवर असतात केस. तर मित्रांनो तसे असे मोठे मोठे होतात आणि पिवळा पिवळा होतो. हाय पिकलेला वरती आहे. हा एक टाकलेला आहे खाली त्यांनी, पाहू शकता. थांब जरा. आणि पान पाहू शकता कसं प्रकारे असतो पान या झाडाचा. मित्रांनो अजून एक ह्याची त्या साईडची पण एक फान मोडली, इथे एक होती ती, आणि ती खालती विहिरीत पडलेली आमच्या. पाहू शकता विहीर दाखवतो तुम्हाला. ती माहिती आहे तुम्हाला विहीर, बघितली असाल काही जणांनी व्हिडिओ बघितली त्यांना तर माहिती आहे विहीर कुठे आहे आमची. इकडे पण पाहू शकता गवत भरपूर झालं आहे आणि उन्हाळ्यात तिथे पाणी नव्हता. बघितलाच असाल तुम्ही व्हिडिओमध्ये, काही जणांनी बघितले. त्यांनी नसाल बघितली तर बघा, वर डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेलं आहे खाली, आणि वर आय बटनमध्ये पण दिलेली आहे लिंक. ही विहीर आहे. ह्या विहिरीत एक फांद पडलेली, ती आम्ही मागं त्यावेळी मोटरचं काम करायला आलेले, म्हणजे साफसफाई मोटर आहे आमच्या पण गावाच्या पाण्याची, त्यावेळी काढली ती फांद. मित्रांनो लगेच फांद मोडत नाही, पण गेल्या वर्षी कसं वारा आलेला म्हणजे चक्रीवादळ, त्याच्यामुळं गेली ती फांद तुटून. पडलाय खाली, टाकलाय काय, मला वाटलं पडलाय का काय, मी बघितलं नाही. तिथे ठेवलाय. कुठं घे तू, मला दिसत नाही. एक फांद सुटलेली आहे इथे खाली. काटा येतात तिकडे, सांभाळून. फुकट खाली कुठं पण जाऊ नको सौरभ. पिकलेले नाही काय रे एक पण दिसत. पिकलेला कुठे आहे बोललास तू? यार मला दिसलं नाही ना, तर मी झूम करून दाखवलं असतं. मित्रांनो वरती कुठेतरी पिकलेत, मला तर दिसला नाही अजून, पण दिसला तर झूम करून दाखवतो. मित्रांनो बुंदा पाहू शकता झाडाचा केवढा आहे मोठा. खालून माहिती आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये हा एक बघती व्हिडिओ, त्यावेळी समजेल बुंदा केवढा. आता खाली कुठे जायचं आपण, पूर्ण गौंदळ आहे मित्रांनो. आणि इथून आमचा पाण्याचा पाईप गेलाय, त्या साईडून गेलाय, तो दिसत नाही आता कारण गौंदळ भरपूर झाले. हे बघा वर कोण असायचा, तो एक मित्रांनो तिथे एक आहे. कुठे गेला? तिथे एक दिसलेला, गायब कुठे झाला? तर मित्र तो बघा त्या साईडला आहे तिथे, दिसत नाही तो रे, गेला कुठं? हा तो बघा, हा पाहू शकता वरती. ए खाली कुठे जाता? धर अशी निवाला कुठं आहे तरी पिकलेले. ते आहे केलाचं झाड. आणि हा येतो झाड निवाचं. ही आहे आमची विहीर पाण्याची. पोहू नका.
तर मित्रांनो हा आहे जामचा झाड, हे जाम झालेले ते मागे दाखवलेले व्हिडिओमध्ये. नसल बघितले तर बघा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. डिस्क्रिप्शनमध्ये ड्रोन असता तर नक्कीच उंच तुम्हाला दाखवलं असतं पुढवून केवढं उंच आहे ते झाड. कारण का व्हिडिओमध्ये एवढं काय लक्षात येत नाही म्हणजे केवढं उंच आहे ते तुम्हाला. आपण ए दाखव रे, एक तरी खाऊन दाखव. चांगला लागतं काय म्हणजे मला घ्यायला. हा कुणाला मला वाटतं सेफ्टी हो, कुणाच्या फायद्याला बोला, छत्री हो दिला. ते कशा लागतं, ते आंबट लागतात ना. मी कधी कच्चं खाल्लं नव्हतं इथलं, त्या दिवशी एक खाल्लेला. मित्रांनो मी कधी असले कच्चे खाल्ले नाही, टाकून दिला आणि चावत नाही, त्याला दातच नाही पोचू शकतो. घेतलाच नाही, तोचला नाही, तो वावत गेला, तो टाकला नाही. व्हावला गेला पाण्याने बरोबर. तर मी तुम्ही पाहू शकता त्या दगडीपासून. मागची जी व्हिडिओ होती त्या व्हिडिओमध्ये मी बोललेलो की त्या दगडीच्या बाजून पाणी येतो, पण आता होला जास्त पाणी नाही आहे, पण पाणी झालं आहे, पण त्याच्यामुळे दगडीच्या बाजून येतोय. जर जास्त पाणी असतं ना तर ते एकदम इकडून आला असतं, एकदम वरतून जरा खालतून दिसतोय दगडीच्या तिथं. आणि तो आमचा गणपती आमच्या गावाचे होतात 1.5 दिवसाचे, त्याचा ढव आहे तो गणपती होतात. आणि ती बघा पाहू शकता ती पळणी. ही आहे पळणी, शंकराच्या पिंडीसारखीच आहे. आणि मित्रांनो इथे पहिले आमच्या गावातली माणसं मे महिन्याच्या वेळेला पाणी भरायला यायची, मे एप्रिल महिन्यात. मित्रांनो इथे हांडा लागायचा म्हणजे खाली पाणी भरण्यासाठी, पण आता लागत नाही कारण का इथे रेवसा आलाय, पूर्ण माती बसली, त्याच्यामुळे काय हांडा तर राहत नाही उभा तिथे, म्हणजे याच्यावर येतो तिथून तिथं पाणी येतो. म्हणजे उन्हाळ्यात कमी पाणी होत नाही जास्त, पण यंदा 2 वर्ष मला वाटतं बघितलं तर नेहमी कमीच झालेलं पाणी दिसतं मला 2 वर्ष मे महिन्याच्या वेळेला. या अगोदर मी कधी पाणी बघितलं नव्हतं इथं कमी झालेला या पळणीचा. आणि पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडून पाणी, इथे ही मोठी दगड आहे. आणि हा फणशीचा झाड तुटलेला आहे, पडला आहे. फणशी कशी असते तुम्हाला, फणसासारखीच असते फणशी. आणि तिचे जे आतमध्ये म्हणजे गरे असतात छोटे छोटे असतात, ते तुम्हाला दाखवायला भेटणार. आता काही 2-3 मला वाटतं जास्त वर्ष झाली, 2-3 नाही जास्तच, मला पण फणसी बघायला भेटली नाही अजून पण. कारण का आणि हे गेल्या वर्षी फांच मोडली ती, तेवढी मोठी फांद बाबा ती. त्या साईडला जायला भेटणार नाही कारण ते ट्रॅक भिजते. आधी इथे पूर्ण भिजली तर परत वांद होती, सुकत नाही आधी तर कपडे. नंतर ही फांद होती अशा प्रकारे इकडे गेलेली, ही फॉक म्हणजे एक फांद आणि एक ह्या साईडला असा बेचकाळ बनलेला त्या फांदीचा. आणि ती त्या साईड फांद जी मोठी होती ती तुटली. हा ढव पण जरा खोल होता, पण तो पण आता भोरला. झूम मारू, लेन्स नको तेवढी मोठी. ह्याने आले आले तर खेकडा पकडलो. चला इकडे मग पाणी तर मित्रांनो अवूर आला ना ह्या इकडे तर भरपूर पाणी असतो या इथे ठिकाणी. कारण का वरतून 4-5 होलांचं पाणी येतो या साईडून. आणि जे आम्ही ज्या रात्रीचे खेकडी पकडायला गेलेलो ज्या होलाला, म्हणजे मी नसाल व्हिडिओ बघितल्या त्या पण डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकलेल्या आहेत, त्या पण बघा. पार्टीच्या 2 व्हिडिओंच्या आणि किरव्यांच्या म्हणजे खेकडी पकडण्याच्या व्हिडिओची लिंक, तर ती पण जाऊन व्हिडिओ बघा, डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. आणि त्या होलाला जी आम्ही पार्टी केली त्या होलाला आम्ही गेलेली किरवी पकडायला, त्या होलाला पाणी जातो सर्व इकडचा, म्हणजे पण भरपूर पाणी येतो त्या साईडला. आणि ज्यावेळी पाऊस पडत असतो ना जोरात त्यावेळी म्हणजे भरपूर मुसळधार, त्यावेळी कोण जात नाही त्या साईडला. कुठं तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ते आवर्जून आम्हाला कळवा, कमेंट करून सांगा. त्या फळाला तुमच्या गावाकडे काय बोलत असेल, नवीन नाव असेल तर आम्हाला आवर्जून कळवा. आणि खातात का नाही ते पण सांगा, कारण का तुमच्या इकडे झाले असेल, विकले पण असतील तुमच्या गावाकडे काय काय असेल झाड तर
कळवा आम्हाला खातात का नाही ते पण. तर आमच्या गावाकडे तर खातात, पिकल्यावर खातात, पण आता कच्चे झालेत. तर तुम्हाला दाखवायला का आणले ते तुम्हाला कारण सांगितलं, कारण का केळची बिल्डी ठेवणार नाही. नंतर व्हिडिओ करायला जर आलो तर भेटणार नाही तुम्हाला दाखवायला, फक्त झाडाची पानं दाखवायला भेटतील, फळं काय भेटणार नाही. खाऊन टाकतात केळती, कारण का त्यांना पावसाळ्यात खायलाच काय नसतो, त्याच्यामुळे खाऊन टाकतात ते फळं. कच्चीच्या कच्ची पण खातात. तर मित्रांनो, तुम्हाला कशी व्हिडिओ वाटते ते आम्हाला आवर्जून कळवा. कमेंट, लाईक, शेअर करा. आणि व्हिडिओ आवडलीत असेल तर शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना. आणि अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण परत भेटू. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि जे मित्रांनो जे नवीन असतील आमच्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आणि बेल आयकॉन ऑन करा तरच मिळेल नोटिफिकेशन. टाटा, बाय बाय. बाबा.